नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेले हवामान इशाऱ्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 15 ते 19 मार्च दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता असून दिनांक 15, 16, 17 मार्च रोजी जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढील 5 दिवस कमाल तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान तर किमान तापमान 19 ते 21 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवस सकाळची सापेक्ष आर्द्रता 65 ते 80 तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 37 ते 50% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला: गहू. पक्व झालेल्या गहू पिकाची त्वरित काढणी व मळणी करून घ्यावी व मळणी करून तयार झालेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. हरभरा. पक्व झालेल्या हरभरा पिकाचीही त्वरित काढणी व मळणी करून घ्यावी आणि मळणी करून तयार झालेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. ज्वारी. पक्व झालेल्या ज्वारी पिकाचीही त्वरित काढणी आणि मळणी करून घ्यावी व तयार शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. त्वरित मळणी करणे शक्य नसल्यास काढलेली कणसे पॉलिथिनच्या पेपरने झाकून घ्यावीत. ज्वारी काढणीनंतर कडबा सुरक्षित ठिकाणी ठेवावा. सुरक्षित ठिकाणी ठेवणे शक्य नसल्यास ज्वारी कडबा हा पॉलिथिनच्या पेपरने झाकून घ्यावा. टोमॅटो. वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटरपर्यंत वाढण्याची शक्यता असल्याने टोमॅटो फळपिकास काठीचा आधार द्यावा. आंबा. वाऱ्याचा वेग वाढण्याची शक्यता असल्याने नवीन लागवड केलेले आंबा फळझाडे पडू नयेत म्हणून त्यांना काठीचा आधार द्यावा. पशुधन. जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधावीत व हवामान इशारा कालावधीदरम्यान जनावरे शक्यतो बाहेर चालावयास नेऊ नयेत. पोल्ट्री पक्षी. वाऱ्याचा वेग वाढण्याची शक्यता असल्याने पोल्ट्री पक्षी पक्क्या शेडमध्ये सुरक्षित ठिकाणी ठेवावेत. शेतकरी बांधवांना विनंती आहे की मेघगर्जना व विजांचा कडकडाट इत्यादीच्या अंदाजासाठी आपल्या मोबाईलवरील गुगल प्ले स्टोअरवरून दामिनी हे अँड्रॉइड मोबाईल ॲप डाउनलोड करावे व त्याचा वापर करावा. धन्यवाद.